महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशामध्ये सर्वात मोठा वारकऱ्यांचा महाकुंभ म्हणून प्रसिद्ध असणारा श्री संत सद्गुरु योगीराज गंगागिरीजी महाराज यांचा 177वा अखंड हरिनाम सप्ताह शनिवार दिनांक 10 ऑगस्ट 2024 ते शनिवार दिनांक 17 ऑगस्ट 2024 या कालावधीत होत आहे. श्री क्षेत्र पंचाळे तालुका सिन्नर जिल्हा नाशिक महाराष्ट्र येथे शहा पंचाळे तालुका सिन्नर व पंचक्रोशी यांच्या संयुक्त विद्यमाने श्री क्षेत्र पंचाळे तालुका सिन्नर येथे होणाऱ्या अखंड हरिनाम सप्ताहात रोज 24 तास कीर्तन होत आहे. हे कीर्तन ऐकण्यासाठी लाखोंच्या संख्येने नागरिकांची गर्दी होत असल्याचं दिसून येत आहे. यावेळी सप्ताह कमिटीचे अध्यक्ष संभाजी जाधव, अरुण थोरात, कैलास थोरात, गणेश थोरात यांसह आदी मान्यवरांनी अतिशय उत्तम असं आयोजन केलं आहे. यावेळी आलेल्या भाविकांनी मान्यवरांचे सप्ताह कमिटीचे देखील आभार मानले. सद्गुरु गंगागिरीजी महाराजांचा अखंड हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र पंचाळे तालुका सिन्नर प्रतिवर्षी नियमाप्रमाणे होणारा हा भव्य दिव्य महोत्सव याही वर्षी लाखोंच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. या कार्यक्रमाची रूपरेषा नित्यनियमाप्रमाणे 24 तास अखंड 4 प्रहर भजन असतं. भजन मंडपामध्ये 10,000 टाळकरी अहोरात्र भजन करत असतात. सकाळी 9 ते 11 बेटातील महाराजांचं कीर्तन होतं. दुपारी 1 वाजता परमपूजनीय महंत रामगिरीजी महाराज यांचं सुश्रव्य प्रवचन होतं. लाखोंच्या संख्येने भाविक या ज्ञानामृताचा लाभ घेत असतात. आणि त्यानंतर अखंड भोजन हे चालू आहे. त्यासाठी 150 गावांनी रोज भाकरीचा महाप्रसाद आणतात. इथं आमटी बनवले जाते. काल 26-27 टँकर आमटी लागली. आज त्याच्यापेक्षा जास्त लागण्याची शक्यता आहे. आणि महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून भाविक इथे येतात. आणि सर्व भाविकांना हा उत्सव आपला वाटत असतो. आणि प्रतिवर्षाप्रमाणे वाढती असलेल्या प्रमाणे याही वर्षी सप्ताहाचा गर्दीचा उच्चांक झालेला आहे. उच्चांक भाविक उपस्थित आहे. आणि अशा सर्व भाविकांना परमपूजनीय महंत रामगिरीजी महाराज ज्ञानदानाचं कार्य करत आहे. आणि आज संख्य गावाच्या साह्याने इथं अन्नदान होत आहे. आणि टाळकऱ्याच्या माध्यमातून भजनाचा आनंद घेत आहे. रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण शिवाजी महाराज भालूर. मंडळी रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण सौभाग्य भागवताचार्य कावेरीताई घुमरे सांगवी तालुका सिन्नर जिल्हा नाशिक. सांगायला आनंद वाटतो आहे की आमच्या आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये गेली 123 वर्षानंतर हा योगायोग या ठिकाणी आलेला आहे. सद्गुरु योगीराज गंगागिरीजी महाराज यांचा 177वा हा अखंड हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र पंचाळ या ठिकाणी होत आहे. आणि गुरुवर्य रामगिरीजी महाराज बाबांच्या हस्ते शुभारंभ आणि या पंचाळे पंचकृषीतील पंचाळे सिन्नर भागातील सर्वच जे काही कार्यमंडळी आणि सर्वांनी सुंदर पद्धतीने या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. सुंदर पद्धतीमध्ये हा अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी सुरू आहे. आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान ते म्हणजे सरलाबेट संस्थान योगीराज गंगागिरीजी महाराज. आणि योगायोगाने या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपामध्ये हे कार्य या ठिकाणी चालू आहे. आपण निश्चित या कार्याचा आनंद घ्या. कारण लेने को हरिनाम और देने को अन्नदान. सद्गुरु गंगागिरि महाराजांच्या अखंड हरिनाम सप्ताह म्हणजे पंचाळी या ठिकाणी सद्गुरु गंगागिरि महाराजांचा अखंड हरिनाम सप्ताह 24 तास भजन गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराज यांचे नियमाप्रमाणे 1 वाजता दररोज प्रवचन असते व महाप्रसाद दररोज संगत असते. या ठिकाणी या सभा मंडपामध्ये दररोज अखंड 24 तास भजनाचा कार्यक्रम चालू असतो. अजून या ठिकाणी अखंड पंचकृषीमधून भाविक येतात व विनामूल्य सेवा देतात. असे आमचे सद्गुरु गंगागिरीजी महाराज यांच्याची परंपरा आहे. 200 वर्षाची परंपरा चालू आहे. श्री संतगुरु सद्गुरु गंगागिरी महाराज यांचा 177वा आज हरिनाम सप्ताह चालू आज श्री क्षेत्र पंचाळे या ठिकाणी संत कानिपनाथ महाराज यांच्या आशीर्वादाने पार पडतोय.
खरं तर आम्ही स्वतःला नशिबान समजतो की सिन्नर तालुक्यात नाशिक जिल्ह्यात हा सप्ताह आयोजित केला गेला. यासाठी मी श्री रामगिरी महाराज यांचे विशेष आभार मानतो. तसंच आज आपण या ठिकाणी बघितलं तर बरेच वारकरी बरेच संप्रदाय मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित आहेत आणि ते अतिशय भक्तिमय वातावरणात इथे हा सप्ताह पार पडतो आहे. अन्नदान आणि ज्ञानदान ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आज इथे घडत आहेत. आम्ही पण शैक्षणिक क्षेत्रात काम करत असताना कैलासवासीय माजी आमदार सूर्यभान नाना गडाख यांच्या माध्यमातून ज्ञानदानाचं काम करत असतो. पण आज जे ज्ञानदान इथे होतं आहे हे खरं तर मनुष्याला कसं जगावं आणि का जगावं याचं विशेष मार्गदर्शन इथे मिळतं. आपण जर बघितलं तर हे सगळे विद्यार्थी आज सिन्नरहून इथे आले आणि असे बरेच घटक समाजातले इथे येऊन आपली सेवा देत आहेत. अतिशय आनंदाच्या वातावरणात इथे सगळं काही पार पडतं आहे. आपण जर बघितलं तर कुठलाही पोलीस बंदोबस्त इथे नाही. जो तो स्वयंशिस्तीने येतो, जो तो झेंडा जिथे असेल तिथे बसून जेवण करतो आणि प्रसादाचा लाभ घेतो. आणि मला वाटतं काल्याच्या कीर्तनाच्या दिवशी जवळजवळ 15 लाख लोक अपेक्षित आहे आणि ते देखील गिनीज बुकच्या आपल्या या रेकॉर्डमध्ये एक मोठा रेकॉर्ड यांनी स्थापन केलेला आहे की 7 मिनिटात जवळजवळ 14 ते 15 लाख लोक जेवलेले. आणि तसंच काहीसा पुनरावृत्ती या ऐतिहासिक सिन्नर तालुक्यात होईल याची निश्चित मला खात्री आहे. या निमित्ताने आलेल्या सर्व भाविकांचे भक्तांचे मी या तालुक्याच्या वतीने खूप खूप सहर्ष स्वागत करतो. माझं नाव राजेश सूर्यभान गडाख. सद्गुरु गंगागिरी महाराजांच्या कृपेच्या नादाने अखंड हरिनाम सप्ताह आहे. म्हणजे पांचाळी या ठिकाणी सद्गुरु गंगागिरी महाराजांचा अखंड हरिनाम सप्ताह सोयीस्कार भजन पूर्वरीय महंत रामगिरीजी महाराज यांचे नियमाप्रमाणे एक वाजता दररोज प्रवचन असते व महाप्रसाद दररोज पंगत असते. या ठिकाणी या सभा मंडपामध्ये दररोज अखंड 24 तास भजनाचा कार्यक्रम चालू असतो. अजून या ठिकाणी अखंड पंचक्रोशीमधून भाविक येतात व विनामूल्य सेवा देतात अशी आमची सद्गुरु गंगागिरीजी महाराज यांच्याची परंपरा आहे. 200 वर्षाची परंपरा. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुरे गंगागिरी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने अखंड हरिनाम सप्ताह 177वा श्री क्षेत्र पंचाळा या ठिकाणी हा सप्ताह आहे. त्या सप्ताहासाठी 4 जिल्ह्यातून जनसागर आलेलं आहे आणि आम्हीसुद्धा निष्काम कर्मयोगी जगद्गुरु जनार्दन बाबा आश्रम श्री क्षेत्र रागेश्वर देवस्थान कुंभारी तालुका कोपरगाव या ठिकाणीहून आलेलो आहोत आणि भगवान परमात्मा पांडुरंगाला प्रार्थना करू लवकरच गोदावरीच्या काठावर श्री क्षेत्र कुंभारी या देवस्थानच्या ठिकाणी हा सप्ताह लवकर व्हावं, लवकर पुढचा सप्ताह आम्हाला मिळावं अशी भगवंताकडे प्रार्थना करतो. हा जनसागर आहे, सगळ्यामध्ये भगवान परमात्मा भरलेला आहे. त्या भगवंताचं दर्शन या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला होतं अशा हा दर्शनाचा लाभ सर्वांनी घ्यावं आणि जगामध्ये भारतामध्ये एक वेगळं आगळं हे कार्य आहे का जेणेकरून हे धर्माचं कार्य आहे. या धर्मकार्यामध्ये सगळ्यांनी सामील व्हावं अशी भगवंताकडे प्रार्थना करतो. आलेल्या सर्व भाविकांचं मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आज श्री क्षेत्र पंचाळे येथे सिन्नर तालुक्यातील आणि पंचाळे पंचकृषीतील सर्व नागरिकांच्या सहकार्याने आणि रामगिरी महाराजांच्या परमपूज्य रामगिरी महाराजांच्या आशीर्वादाने गुरुवर्य गंगागिरी महाराजांचं जे काही सप्ताहाचे नियोजन करण्यात आलेलं आहे ते आमच्या सर्व सहकार्यांनी अतिशय उत्कृष्टपणे केलेलं आहे. एवढ्यातच आता रामगिरी महाराजांचं प्रवचन या ठिकाणी संपलेलं आहे आणि लाखोंचा जनसमुदाय या सप्ताहामध्ये देवाधर्माचे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी सातत्याने उपस्थित असतो. गेले 3 दिवस रोज या ठिकाणी लाखोची लोक भेट देतात, लाखो सांप्रदायिक परिवारातील कुटुंब या ठिकाणी येतात आणि उत्तर महाराष्ट्रातील नव्हे तर संभाजीनगर अहमदनगर नाशिक
आणि या सर्व परिसरातून पंचकृषीतून आलेले सर्व भाविक रोज या ठिकाणी येतात आणि याचा लाभ प्रवचनाचा आणि कीर्तनाचा लाभ घेतात. त्या सर्वांसाठी अतिशय योग्य असं नियोजन आमच्या पंचाळे पंचकृषीतील सप्ताह कमिटीने या ठिकाणी केलेलं आहे. मी सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि सप्ताह कमिटीच्या सर्व नियोजन कमिटीच्या सर्व सदस्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा या तालुक्याचा आमदार म्हणून सिन्नर तालुक्यामध्ये येणाऱ्या सर्व भाविकांचं मी अत्यंत मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि काहीही कमी पडलं तरी पडू देणार नाही. परमेश्वराची या ठिकाणी शक्ती आमच्या पाठीशी उभी आहे, त्यामुळे लोकांनी चिंता करण्याचं कारण नाही. सगळ्या सुविधा अतिशय व्यवस्थितपणे पार पडतील असं मी तुम्हाला ग्वाही देतो, आश्वासन देतो. श्री संत सद्गुरु योगीराज गंगागिरीजी महाराज यांचा 177वा अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहाचा मान या वर्षी आमच्या सिन्नर तालुक्याला मिळाला याचा खरं तर अत्यंत आनंद आणि गर्व आहे. गेल्या अनेक वर्षांची आमची सप्त्याची मागणी होती आणि या वर्षाचं पुण्य हे आम्हाला खरं तर मिळालंय. आमच्या या पंचायत क्षेत्रामध्ये जो वारकऱ्यांचा कुंभमेळा भरलेला आहे तो खरं तर अक्षरशः जे लोक येतील त्यांनाच तो जाणवेल आणि त्यांनाच त्याची अनुभूती घडेल. अतिशय नयनरम्य असा हा या सगळा इकडचा परिसर झालेला आहे आणि भूतोना भविष्य असा हा कार्यक्रम आमच्या या तालुक्यात होत आहे. मी सगळ्याच वारकऱ्यांना आमच्या सिन्नर तालुक्यातील सिन्नर पंचक्रोशीतील त्याचबरोबर संभाजीनगर कोपरगाव नगर या सगळ्या भागातील भाविकांना सहर्ष असं त्यांचं सगळ्यांचं स्वागत करते. सगळ्यांनी या कार्यक्रमाचा अनुभूती घ्यावं ही विनंती करते. आमच्या या पंचक्रोशीतील आमच्या या सप्त्याचे जे काही आमचे सगळे आयोजक आहेत, ही आमची जी सप्ता कमिटी आहे, अत्यंत कष्टाने हे सगळं इथे उभं केलेलं आहे आणि त्यांचे फार मोठे कष्ट या सगळ्यामध्ये आहे. मी आपल्या सगळ्यांना आमच्या तालुक्याच्या वतीने सप्ता कमिटीच्या वतीने सगळ्यांचे सहर्षाचे स्वागत करते. सगळ्यांनी या सप्त्याला यावं ही सिन्नर तालुक्याच्या वतीने विनंती करते आणि थांबते. नमस्कार, जय नागे बाबा. आम्ही भेंड्यावरून आलेलो आहोत. देणे को हरिनाम, देणे को अन्नदान या वृत्तीप्रमाणे सद्गुरु योगीराज गंगागिरी महाराज यांच्या 177व्या अखंड हरिनाम सप्ताहासाठी आम्ही या पंचाळे या गावी आलेलो आहे. अतिशय खूप सुंदर असं नियोजन तिथल्या सर्व भक्त परिवारांनी केलेलं आहे. आमच्या या भेंड्या गावामध्ये पण आज 10 वर्षापूर्वी आम्ही असा अखंड हरिनाम सप्ताह गंगागिरी महाराजांचा केला होता. खूप सुंदर असं नियोजन इथे झालेलं आहे. सगळं भक्त परिवार हा भजनामध्ये तल्लीन आहे. तिकडे कीर्तनाची सेवा चालू आहे आणि भजन मंडपामध्ये आम्ही आहोत आणि साधारणपणे 10 वर्षापासून आम्ही पण न चुकता या सप्ताहाला भेट देत असतो. सद्गुरु गंगागिरी महाराजांची अशी भक्त परिवार फार अशा प्रमाणात भारतामध्ये विखरलेला आहे आणि हा भक्त परिवार या सप्ताहस्थळी अवश्य भेट देत असतो. परत एकदा या नियोजन कमिटीचे आम्ही खूप खूप आभार मान. नाशिक लोकशाही न्यूज साठी प्रतिनिधी डॉक्टर लामखडे मामा रवंदेकर, सिन्नर